नमस्ते. मी आज पोह्याचे वडे बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे पोहे आहेत. हे पोहे म्हणजे आहे ना सुके पोहे, जाड पोहे घ्यायचे. ते धुवून आहे ना स्वच्छ पाण्यातून काढून घेतले आहेत. 2 वाट्या आहेत. म्हणजे पाणी नाही त्याच्यामध्ये ठेवायचा. म्हणजे पूर्ण असे धुवून चांगले घ्यायचे आणि थोडा वेळ म्हणजे असे ठेवायचे. आता त्याच्यासाठी आहे ना ही बटाटी आहे ना 3 बटाटे घेतली होती छोटी छोटी. ती शिजवून आहे ना साल काढून ही अशी बारीक किसून घेतली आहेत. हा कांदा एक घेतला आहे, बारीक एकदम बारीक चिरून घेतला आहे. म्हणजे बारीक फोडी करून कापून एक कांदा घेतला आहे. ही कोथिंबीर आहे, ही 1 वाटी घेतली आहे, एकदम बारीक चिरून घेतली आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. ही साखर आहे, म्हणजे आपल्याला चवीपुरती साखर घ्यायची आहे. मी 2 चमचे घेतली आहे. हे मीठ आहे, म्हणजे आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हा मिरची मसाला आहे, आपल्या घरातला आहे 1 चमचा. हा ओवा आहे, थोडासा घेतला आहे ओवा, म्हणजे अर्धा चमचा कमी आहे. हे अर्धा चमचा जिरं आहे. हे अर्धा लिंबू घेतला आहे. आणि ही हळद आहे, अर्धा चमचा हळद घेणार आहे. आता आपण कसं करायचं आहे ना ते बघूया. हे पोहे भिजवलेले पोहे आहे, धुवून घेतलेले. त्याच्यामध्ये हे बटाटा किसलेला आहे ते टाकायचं आहे. हा कांदा आहे चिरून घेतलेला एकदम बारीक करून. हे कसं आपल्याला सर्व साहित्य आहे ना सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. ही कोथिंबीर आहे 1 वाटी बारीक चिरून घेतलेली. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे जिरं आहे. ओवा आहे. हा मिरची मसाला आहे 1 चमचा. ही हळद आहे अर्धा चमचा. ही साखर आहे, म्हणजे आपल्याला चवीपुरतं लागेल तेवढं घ्यायची. गोड नाही पाहिजे तर थोडी कमी घ्यायची. हे मीठ आहे. आणि हे आहे ना अर्धा लिंबू आहे ना ते असं पिळून घ्यायचं त्याच्यामध्ये. यात आपलं सगळं साहित्य आहे ना मी सगळं एकत्र केलेलं आहे, सगळं टाकलेलं आहे. आता ते सर्व आहे ना हाताने आपण ते सगळं मळून घ्यायचं आहे. म्हणजे याचा एकत्र गोळा करून घ्यायचा आहे. असं छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण कसं ह्याच्यामध्ये आपण गाजर वगैरे टाकला ना तरी चालेल. असं पालकची भाजी म्हणा, मेथीची भाजी, असं कोणत्या पण भाज्या आपण टाकल्या तरी चालतील. असं मस्तपैकी आहे ना असं सगळं मिक्स करून घेतलं पाहिजे. सगळं मिक्स झालं की मी तुम्हाला दाखवते काय बनवते ते. पोहे फक्त कसे आपण चांगली मस्त धुवून आहे ना स्वच्छ पहिले ठेवायला पाहिजे 2 मिनटं. म्हणजे ते भिजायला लागतात ना म्हणून. ते पण जाड पोहे घ्यायचे, पातळ पोहे नाही घ्यायचे. हे आपलं मस्त मळून झालं आहे. गोळा पण छान झाला आहे. पाणी वगैरे त्याच्यामध्ये टाकायचं नाही. आता मी याचं काय करते, असे छोटे छोटे आहेत ना वडे बनवते. असे एकदम छोटे छोटे असे बनवायचे.
असे छानपैकी आहे ना मस्त वडे बनवून घ्यायचे. आणि कसे छोटे छोटेच करायचे, लय मोठे नाही करायचे, म्हणजे असे छोटे छोटेच बनवायचे छान. असे मी आता सर्व वडे करून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवते. हे असे वडे मी करून घेतले आहेत मस्तपैकी. आता ते मी तुम्हाला तळून दाखवते. गॅस पेटवला आहे, मी कढई पण ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडं तेल टाकलं आहे. हे बघा, जास्त तेल नाही टाकायचं, 1 चमचा तेल टाकायचं. आता त्याच्यामध्ये आहे ना एक एक आहे ना वडे केले आहेत ना ते असे सोडायचे. असे एक एक करून आहे ना जेवढे राहतील तेवढे सोडायचे. मस्त असे चांगले भाजून घ्यायचे. गॅस मी बारीक केला आहे, म्हणजे कसं जरा सोडताना गॅस बारीक करायचा. आता मी जरा गॅस वाढवते. असे तेलामध्ये टाकले ना मग आपण 1 मिनिटांनी आहे ना अशी कढई हलवायची, म्हणजे कसं खाली चिपकतात काय ते बघायची. असे हलके हलके असे साईडला घ्यायचे, आता खाली चिपकतात ना म्हणून. चिपकलेले पण असे अलगद घ्यायचे. आता आपण सगळे असे हलवून एका साईडला करून घ्यायचे आणि ते एक एक करून आहे ना असे फिरवायचे. हे बघा, असे फिरवायचे. मस्त छान झालेत वडे. असे सगळे करून आहे ना असे चांगले गोल्डनचे करून घ्यायचे, भाजून घ्यायचे मस्तपैकी. पोह्याचे वडे हे कसं गावाला आमच्या कोकणामध्ये आहे ना हे जास्त बनवतात पोह्याचे. असे मधोमध करून घ्यायचे, कारण मध्ये आहे ना मध्ये गॅस लागतो ना, हवा गॅसची आग लागते, त्याच्यामुळे आहे ना असे मधीच करून घ्यायचे. गॅस फास्ट केला आहे. आता मी असे ना एकदम मस्त लाल रंगाचे होईपर्यंत, तांबडे म्हणजे गोल्डनचे होईपर्यंत असे घ्यायचे तळून मस्त. हे असे छान झाले आहेत, असे भाजून घ्यायचे. गोल्डन कलर आला ना की असे मग काढायचे आणि मस्त गॅस बारीक करून आहे ना थोडे कुरकुरीत करायचे, म्हणजे कडक करायचे, लगेच नाही काढायचे. आता मी गॅस बारीक करून ठेवला होता म्हणून ते एकदम आता मस्त असे कडक झालेत बघा, फुगलेत पण छान. आता मी काढते आणि दुसरे घालते. पोह्याचे वडे छान झाले आहेत, मस्त झाले आहेत. आणि तुम्ही पण असेच करा. मी आता उपवास येतात आहेत ना, म्हणजे उपवासाला रात्रीचं उपवास सोडताना हे असे पदार्थ करायचे. म्हणजे आपण आलूच्या वड्या, कोथिंबीरच्या वड्या करतो ना, तसाच हा पण एक प्रकार आहे. हा पण आपण जेवणाबरोबर उपवास सोडताना हे असं पोह्याचे वडे करायचे. हा एक आपल्या नाश्त्याचा पण प्रकार आहे. म्हणजे आपल्याला नाश्त्याला काही नसेल ना, समजा सकाळी संध्याकाळी, तर आपण हे असं करू शकता. कारण कांदा पोहे करतो ना, मग कांदा पोह्याच्या ऐवजी हे असं करायचं, कारण ह्याला तेल वगैरे काय जास्त लागत नाही. आणि हे आपण आहे ना असेच खाल्ले ना, सुक्के खाल्ले ना तरी पण छान लागतात, मस्त लागतात. कारण आहे ना त्याच्यामध्ये सर्व पदार्थ गेले आहेत ना, भाजी म्हणजे कोथिंबीर, कांदा सर्व त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे ना एकदम मस्त चविष्ट लागतात, सुंदर लागतात. आपण करा.